मंगळवारी गणमी गाईला मंगळवारी आली अंबाबाईची स्वारी ग गाई ग गणमी गाईला गान गता घ्यावे ऐकुनी आता येरमाळ्याच्या येडा आईची सांगतो कथा ओ येरमाळ्याच्या येडा आईची सांगतो कथा आली अंबाबाईची स्वारी ग गाई ग गणमी गाईला प्रभू रामचंद्र वनवाशी गेले अंतरयामी ते पोथी पाले रावणाला तितकेच निमित्त झाले पाप मनात जाग्यावर आले गणमी गाईला बुधवारी गणमी गाईला बुधवारी गणमी गाईला बुधवारी गणमी गाईला बुधवारी रूप खोट जगाला दावून रावण गेला साधू होऊन सीतामायेच्या कोटी येऊन जपतीचा चालू होताना हून वाढमाय भिक्षा आरोळी आली आली गणरायाची स्वारी ग गाई ग गणमी गाईला आली गणरायाची स्वारी ग गाई ग गणमी गाईला देण्यास भिक्षा सीतामाई आली लक्ष्मण रेषेची आठवण झाली कशी ओलांडू मनात भ्याली रावण मागे भिक्षा वाकून सीतामाई वाडे रेष राखून गणमी गाईला गुरुवारी गणमी गाईला गुरुवारी आली दत्तात्रीची स्वारी ग गाई ग गणमी गाईला पाप मनात रावण झाकून बोले तुझी भिक्षा दे ग टाकून कोडे सीताच्या मनी कसे सुटावे आता येरमाळ्याच्या येडा आईची सांगतो कथा।